सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्ग इथं विशेष स्वच्छता अभियान राबवून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वच्छ आणि नागरिकाभिमुख कार्यालयीन संस्कृतीचा संदेश दिलाय। कार्यालय परिसर, अभिलेख विभाग, प्रतीक्षागृह तसेच विविध कार्यालयीन भागांची साफसफाई करण्यात आली। या अभियानात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत स्वच्छता ही केवळ मोहीम नसून दैनंदिन सवय आहे असा संदेश दिलाय। अभियानादरम्यान सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सामूहिक स्वच्छता शपथ घेत कार्यालय आणि परिसर कायमस्वरूपी स्वच्छ, सुरक्षित आणि टापटीप ठेवण्याचा निर्धार केलाय। मी प्रतिज्ञा करतो की मी माझे कार्यालय कार्यालयाचा परिसर नेहमी स्वच्छ व सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न करीन। स्वच्छतेबाबत स्वतः जागरूक राहून इतरांनाही स्वच्छतेचे महत्त्व पटवून देईन। कचरा इथे न टाकता त्याची योग्य विल्हेवाट लावी व स्वच्छ निरोगी आणि सुंदर कार्यपरिसर निर्मितीसाठी सक्रिय सहभाग घेईन। स्वच्छता ही सेवा या भावनेतून मी नियमितपणे कार्यालय स्वच्छतेची जबाबदारी पार पाडण्याची शपथ घेतो। स्वच्छता ही प्रत्येकाची सामूहिक जबाबदारी असून नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी स्वच्छ वातावरण आवश्यक आहे असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं। यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काळे यांनी नागरिकांनाही स्वच्छता राखण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय। या उपक्रमातून कार्यालयीन स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याबरोबरच स्वच्छता ही सवय आणि जबाबदारी म्हणून समाजात रुजवण्याचा सकारात्मक संदेश देण्यात आला। नागरिकांना अधिक स्वच्छ, सुस्थितीत आणि पारदर्शक सेवा देण्यासाठी अशा उपक्रमांची सातत्याने अंमलबजावणी केली जाणार असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं। स्वच्छता अभियानात सहभागी झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वतः कार्यालय परिसराची साफसफाई करत स्वच्छतेचा आदर्श निर्माण केलाय। हे अभियान निरंतर सुरू ठेवण्याचा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला।